लाओसमधलं ॲडव्हेंचर अजून संपलेलं नाहीये. या नमखान नदीत आम्ही एक मस्त गोष्ट केली, कयाकिंग. ही छोटीशी बोट कयाक ती मस्त वल्हवत वल्हवत न्यायची. आम्ही आमच्या कयाक ताब्यात घेतल्या आणि चाललो. फक्त एक झालं की हे कयाक आम्हाला सगळीकडे घेऊन जावं लागत होते. नो मदत, नो असिस्टन्स, खूप मेहनत. आम्ही बसलेलो आहोत आणि ही आमची निघाली कयाक. एक 10-15 मिनिटं झाली. धमाल झालं राव. कयाकिंग फारच कमाल अनुभव देतं. म्हणजे वरून छान संथ वाटणाऱ्या नदीचा प्रवाह मात्र तसा नसतो. आता ही नमखान नदी आणि मेकॉंग नदी जिथे येऊन मिळते तिथे आमचे कयाक इतके हेलकावे खाऊ लागले की थोडी भीती वाटली होती. आणि त्यात हे सगळे कॅमेरे सांभाळायचे होते. सो आता मी मुख्य पात्रात आलो. ते मेकॉंग नदी सुरू होते, जिचं पात्र खूप मोठं आहे आणि पाण्याला जोरदार करंट आहे. सो आतापर्यंत आम्ही नदीत होतो, नदीतनं स्लो आलो. आता खूप जोरात जायचं आहे. मेकॉंग नदीचा प्रचंड प्रवाह आम्ही पार केला आणि एका गुहेत पोहोचलो. बुद्ध गुहा, पाको. या गुहेत बुद्धाच्या अनेक मूर्ती आहेत, वेगवेगळ्या आकाराच्या आणि प्रकाराच्या. त्या इतक्या मोठ्या प्रमाणात का आहेत याचं कारण मात्र कळलं नाही. या गुहेत म्युझिकल दगड आहेत असं ऐकलं होतं. भारी ना. पाण्याच्या अनेक वर्षांपूर्वीच्या विशिष्ट फॉर्मेशनमुळे ते दगड पोकळ झालेत आणि म्हणून ते मस्त सुरात वाजतात. हे बघितलं आहे ना इंटरेस्टिंग. काय असेल हे काही अंदाज? विंचू साप यांच्यापासून बनवलेली वाईन आणि ती बनवण्याची भट्टी. चव बघितल्याशिवाय पुढे कसं जायचं तुम्ही सांगा. चमचक. लॉंग प्रबांग मधला आमचा शेवटचा दिवस. आणि आता आम्ही जाणार आहोत लुआंग प्रबांगची मस्त सफर झाल्यावर आम्ही लाओसच्या वँग वियांग शहरात आलो. गुहा हे लाओसचं मुख्य वैशिष्ट्य आहे. इथे एक गुहा पाहिली, पण जाण्याचा मार्ग मात्र एकदम भन्नाट. ट्यूबिंग करत जायचं. आम्हाला ट्यूब मध्ये बसवलेलं आहे. पाणी थंडगार आहे आणि आता ह्या ट्यूब मधनं आतमध्ये गुहेत जायचं आहे गुहा बघायला. हे काहीतरी इंटरेस्टिंग आहे. म्हणजे असं टायरमध्ये बसायचं आणि दोरी धरत धरत गुहेत जायचं. साधारण 1-1.5 किलोमीटर अंतर असेल. या गुहेत कॅल्शियम फॉर्मेशन्स आहेत, बाकी तसं काही नाही. मजा असेल तर या वेगळ्याच प्रवासाची. इथे अगदी लहान झाल्यासारखं वाटतं. लाओसची राजधानी व्हिएंटियनमध्ये पोचलो. इतर शहरासारखंच हे एक शहर. आता लाओसची भटकंती आटोपती घेतली आणि पुन्हा थायलंडमध्ये आलो. बँकॉकमधला एक रस्ता कमाल सॉलिड आहे, तो पुढच्या भागात बघूया.